नमस्कार, मी नीता. कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कुक विथ सुष्मिता चॅनलला सबस्क्राईब करायचं, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबायचं, मग ऑलला सिलेक्ट करायचं. याने काय होणार, जेव्हा नवीन व्हिडिओज मी अपलोड करणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आणि तुम्ही तो पाहू शकणार. तर नक्की सबस्क्राईब करा. सर्दी, खोकला, कफ यावरील एक रामबाण उपाय म्हणजे अडुळशाचा काढा. जर आपल्या आसपास अडुळशाचं झाड कुठे असेल तर नक्कीच त्याचा काढा बनवून घ्या. खूप छान आराम पडतो. तर हा अडुळशाचा काढा घरी कसा बनवायचा, त्याशिवाय ही अडुळशाची पानं बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपण घरी कशी स्टोअर करू शकतो हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. इथे मी 2 मोठी अडुळशाची पानं घेतली आहेत. जर तुम्हाला पिकलेली पानं भेटली तर अधिक चांगलं. पिकलेली पानं पिवळ्या रंगाची ती अधिक परिणामकारक असतात. तर अडुळशाच्या पानांचे तुकडे करून घ्यायचे. मी 5 काळी मिरी घेतली आहेत, 5 लवंगा घेतल्या आहेत, 7 ते 8 तुळशीची पानं घेतली आहेत, अर्धा लिंबा एवढा गूळ घेतला आहे आणि अर्धा इंच आलं किसणीवरती किसून घेतलं आहे. काळी मिरी आणि लवंगा खलबत्त्यात ठेचून घ्यायची. अख्खी घालण्यापेक्षा असं ठेचून घातलं तर त्याचा अधिक चांगला अर्क आपल्याला मिळतो. पातेल्यामध्ये 2 कप पाणी घेतलं आहे आणि आपले जे जिन्नस आहेत ते सर्व ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि काढा चांगला उकळवायचा आहे. 2 कपचा काढा आपल्याला 1.5 कपपर्यंत करायचा, एवढपर्यंत त्याला उकळवायचा आहे. हा काढा फक्त कफ, सर्दी, खोकलाच नाही तर एक रोगप्रतिकारक शक्ती वाढवायला सुद्धा उपयोगी पडतो. दिवसातून एका पानाचा काढा तुम्ही करून जरी पिलात तर त्याने रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते. इथे मी सर्व जिन्नस घातलेले आहेत. चमच्याने चांगलं ढवळायचं आणि ह्या 2 कपचा आपल्याला 1.5 कप करेपर्यंत त्याला मीडियम गॅसवर चांगलं उकळवायचं आहे. 1 वर्षाच्या मुलापासून ते वयस्कर व्यक्तीपर्यंत सर्वजण हा काढा पिऊ शकतात. हा आयुर्वेदिक काढा आहे. काही याचा दुष्परिणाम नाही. फक्त मधुमेह असलेल्यांनी म्हणजे डायबिटीस असल्याने गुळाचा वापर करायचा नाही. काढा जसा उकळेल तसा एक सुगंधसुद्धा येईल त्या पानांचा. तर इथे आपला काढा तयार झाला आहे. तर काढा आपला बनवून तयार आहे. थोडासा असा गरम असतानाच पिला तर अधिक चांगला आहे, जेणेकरून आपल्या घशाला त्याचा शेक बसेल आणि आपला खोकला वगैरे असेल तो त्याने बरा होतो. तर गरमागरम असा हा काढा पियायचा, थोडा करून पियायचा, ज्याने कफ, सर्दी, खोकल्यामध्ये नक्कीच आराम पडतो. काही लोक अशा औषधी वनस्पतींची झाडं लावतात. समजा तुम्हाला कुठे अडुळशाची पानं भेटली तर तुम्ही तिथून 20 ते 25 अशी पानं घेऊन या, स्वच्छ धुवा, फॅनखाली चांगली वाळवायची. त्याच्यावर बघा पाणी बिलकुल नसलं पाहिजे. आता हे पाठीमागच्याच आहेत, आमच्या इथे झाडं अशी लावलेली आहेत लोकांनी, तर तिथूनच मी आणली आहेत. ही स्वच्छ धुतली आहेत. आता मी ह्याला पूर्ण कोरडी केलं आहे आणि एखाद्या छोट्याशा कपड्याच्या पिशवीत ही पानं व्यवस्थितपणे एकावर एक अशी ठेवून घडी करून ठेवून द्यायची आणि फ्रीजमध्ये ठेवली तर 1 महिनाभर ही चांगले राहतील, जेणेकरून जेव्हा गरज असेल तेव्हा आपण त्याचा काढा बनवू शकतो. किंवा तुम्ही 1 कप काढा बनवण्यासाठी अशी मोठी पानं असेल तर 1 पानाचा सुद्धा काढा बनवू शकता. आणि तुम्ही गावी गेलात, गावीही बरेच ठिकाणी अडुळशाची पानं असतात, तर काय करायचं, पानं स्वच्छ धुवायची आणि कडक उन्हामध्ये चांगली वाळवायची. जसा तेजपत्ता कसा वाळलेला असतो तसा वाळवायची आणि स्टोअर करून ठेवायची. ते फ्रीजच्या बाहेरही राहतील आणि हवी तेव्हा तुम्हाला वापरता येतील. तर ही महत्त्वपूर्ण माहिती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.